नमस्कार, मी अनक्षा दिवटे, मायभूमी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नगररचना विभागातील सहाय्यक नगर रचनाकार अब्दुल हमीद खान उर्फ रईस खान यांचा परभणी शहर महापालिकेच्या वतीने सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सहाय्यक संचालक जाय भाये तर प्रमुख पाहुणे म्हणून उपमहापौर भगवान वाघमारे, शिक्षण सभापती विकास लंगोटे, गणेश देशमुख, रामा गुजर, शहर अभियंता वसीम पठाण, लेखा विभागातील सहाय्यक लेखपाल भगवान यादव आदी उपस्थित होते. रईस खान हे परभणी महापालिकेत 1986 मध्ये रुजू झाले होते. त्यांनी 34 वर्ष सेवा केली. यापूर्वी नगरपालिका असताना तत्कालीन मुख्य अधिकारी भरणे यांच्या कार्यकाळात अनुरेख या पदावर रुजू झाले व त्यानंतर ट्रेसर म्हणून काम पाहिले. शेवटी आरेख सहाय्यक नगर रचनाकार या पदावर दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सेवानिवृत्त झाले. यावेळी भगवान वाघमारे म्हणाले की परभणी शहरात नगररचना विभाग ही ओळख व रईस खान या विभागामध्ये काम करते वेळेस खेळीमेळीत काम केले आहे. नागरिकांचे प्रश्न, बांधकाम, परवाने, लेआउट अशा अनेक प्रकारचे प्रकरणे निकाली काढले आहेत. रईस खान यांना पुढचे आयुष्य सुखसमृद्धीचे जावे असे ते म्हणाले. त्यांनी पुढील आयुष्यात महापालिकेतील कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करावे असे आवाहन केले. यावेळी रईस खान म्हणाले की मला भरपूर प्रेम महापालिकेने दिले आहे. माझ्या काळामध्ये तत्कालीन आयुक्त राहुल रेखावार यांनी मला पदोन्नती देऊन मोलाचे सहकार्य केले. माझ्या कामाची कसोटी पाहता मला पदोन्नती देण्यात आली. पुढील निवृत्तीनंतरचे आयुष्य हे मनपातील अधिकारी कर्मचाऱ्यांना सहकार्य करेल. माझ्यावर केलेले प्रेम मी कधीही विसरू शकणार नाही. यावेळी उपमहापौर भगवान वाघमारे यांनी रईस खान यांचा सत्कार केला. अहमदनगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडीची अपडेट पाहण्यासाठी मायभूमी न्यूज आवाज जनमनाचा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.